जंगलचा राजा शेर. बोधकथा. एका विशाल आणि हिरव्यागार जंगलात वीरू नावाचा एक बलवान शेर राहत होता. त्याची गर्जना ऐकली की संपूर्ण जंगल थरथर कापायचे. सर्व प्राणी त्याला जंगलचा राजा मानत होते. पण वीरू फक्त शक्तिशालीच नव्हे, तर तो न्यायप्रिय आणि शहाणा राजा होता. दररोज सकाळी तो एका उंच टेकडीवर उभा राहून जंगलाकडे नजर टाकायचा. सर्व प्राणी सुखात आहेत ना, कुणावर अन्याय होत नाही ना, याची काळजी तो घेत असे. एके दिवशी जंगलात खूप दिवसांपासून पाऊस न पडल्यामुळे पाणी कमी झाले. नदी आटू लागली, तलाव सुकू लागले. हरिण, ससा, हत्ती, माकड सगळेच प्राणी चिंतेत होते. शेराने सर्व प्राण्यांची सभा बोलावली. हे माझ्या जंगलातील मित्रांनो, घाबरू नका. आपण सगळे मिळून उपाय शोधू, असे तो म्हणाला. हत्ती पुढे आला व म्हणाला, राजा, जंगलाच्या पलीकडे एक मोठा डोंगर आहे. तिथून एक पाण्याचा झरा वाहतो, पण रस्ता खूप अवघड आहे. शेराने विचार केला आणि निर्णय घेतला. आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. जंगल वाचवणे हे आपले कर्तव्य आहे. पण जंगलात काल्या नावाचा एक कपटी लांडगा होता. त्याला शेराचा न्याय आवडत नव्हता. तो स्वतः राजा बनू इच्छित होता. तो इतर प्राण्यांमध्ये अफवा पसरवू लागला. शेर आपल्यासाठी काहीच करत नाही. तो फक्त स्वतःचा विचार करतो. काही भोळे प्राणी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवू लागले. एक चतुर कोल्हा शेराकडे आला आणि सगळे सत्य सांगितले. शेर शांत राहिला व म्हणाला, सत्य लपून राहत नाही. योग्य वेळी सगळे समोर येते. शेर स्वतः धोकादायक रस्त्याने झऱ्यापर्यंत गेला. काटेरी वाटा, उंच कडे, घसरते दगड, सगळ्या अडचणी पार करत त्याने पाण्याचा मार्ग जंगलात आणला. पाणी पाहून सर्व प्राणी आनंदाने नाचू लागले. काल्या लांडग्याला आपली चूक कळली. तो शेरासमोर मान झुकवून म्हणाला, महाराज, मला माफ करा. मला सत्ता हवी होती म्हणून मी खोटे बोललो. शेर म्हणाला, खरी ताकद सत्तेत नसते, तर जबाबदारीत असते. मी तुला माफ करतो, पण पुन्हा चुकीचा मार्ग निवडू नकोस. जंगल पुन्हा हिरवेगार झाले. पाणी, अन्न, शांतता सगळीकडे नांदू लागली. सर्व प्राणी आनंदाने एकत्र राहू लागले. आणि तेव्हापासून वीरू फक्त जंगलचा राजा नव्हता, तर सर्वांचा रक्षक आणि मित्र बनला. बोध म्हणजे खरा राजा तोच, जो शक्तीपेक्षा न्याय, करुणा आणि जबाबदारीला महत्त्व देतो.